नमस्कार, वेलकम टू होम लाईफ ब्लिस. आज आपण बॉक्सपासून असा एक DIY तयार करणार आहोत, छोटीशी बुद्धाची मूर्ती ठेवण्याकरता. तर इथे मी हा बॉक्स घेतला आहे, मिठाईचा बॉक्स आहे हा. यावर आपण हे असं मी कटिंग करून घेतलं आहे पेपरवर. ते आपण याच्यावरती ठेवून कापून घेऊया. तर कटरच्या किंवा कात्रीच्या सहाय्याने हे असं आपण कापून घ्यायचं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाली का तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईलच. बॉक्सवर आपण कापून झालेलं आहे हे. आता हे पॅकेजिंगचे जे बॉक्सेस येतात त्याला हे असं ब्राऊन पेपर असतो, हा जो कार्डबोर्ड असतो त्यावर हे असे लाईनचे कार्डबोर्ड असतात आणि त्यावर हा ब्राऊन पेपर चिकटवलेला असतो. तर आपण तो काढून टाकूयात आणि जो खालचा जो कार्डबोर्ड आहे, जो झिगझॅग किंवा लाईन वाला आहे, तो आपण वापरणार आहोत. तर हे मी सगळं काढून घेतलं आहे त्याच्यावरचा आणि आपण पुन्हा एकदा हे कट केलेलं ह्याच्यावर ठेवून मार्किंग करून पुन्हा हे पण कापून घेऊया. तर मी स्केच पेनने आधी मार्क करून घेते. तर त्या साईडने व्यवस्थित मार्किंग करता येत नव्हती म्हणून दुसऱ्या साईडने मी मार्किंग करून घेतलं आहे आणि हे आता आपण कापून घेऊया. तर कटरच्या सहाय्यानेच आपण हे कापून घ्यायचं आहे. अगदी हळूहळू आणि या कटरने खूप व्यवस्थित कापलं जातं काहीही. आधी जी आपण डिझाईन काढून घेतली आहे त्यावरतीच आधी फिरवून घ्यायचं आणि नंतर मग हातात उचलून आपण थोडंसं असं कापून घेऊया. तर हे कापून आपलं झालेलं आहे. आता अगदी छान फिनिशिंगने कापले गेलेलं आहे. आता हे आपण फेविकॉलच्या सहाय्याने बॉक्सवरती चिकटवून घेऊया. त्या अगोदर आधी बघून घेऊ अगदी बरोबर बसतंय का. तर अगदी परफेक्ट कापले गेलं आहे. हे मी चिकटवून घेतलं आहे फेविकॉलने. मला हवं असेल तर ग्लू गनने चिकटवलं तरीही चालेल. वरची साईड मी चिकटवली नाही कारण मला त्यात लाईट लावायचं आहे. आता आपण हे एन्सिल घेऊया. एन्सिल म्हणजेच मोल्डेड क्ले. ते आपण एकत्र करून ह्याच्यावरती असं साईड्सला लावून घेऊया. हे असं रोल करून एक पातळशी अशी दोरी तयार करायची. आणि हे पण आपण फेविकॉलच्या सहाय्याने चिकटवून घेऊया. तर ह्याला मी कलर वगैरे काय करत नाहीये कारण हे असंच छान दिसत आहे, पण कलर केल्यावर पण व्यवस्थितच दिसेल. पण मला हे असंच ठेवायचं म्हणून मी याला कलर वगैरे काही करणार नाही. हे आता आपण मोल्डेड क्ले लावून घेऊयात. तुम्हाला माझ्या चॅनलवर DIY सोबत कुकिंग रिलेटेड व्हिडिओज पण बघायला मिळते आणि त्याचबरोबर शिवणकामाचे पण. तर तुम्हाला कुठली व्हिडिओ बघायला जास्त आवडेल ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी त्याच व्हिडिओज अपलोड करत जाईल. हे आपण असं व्यवस्थित कॉर्नर वगैरे नीट करून चिकटवून घेऊयात. आणि याला आता थोडा वेळ आपण वाळू देऊया. हे आता वाळल्यानंतर ह्याच्यावर थोडीशी आपण डिटेलिंग करूया. तर असं थोडंसं दोरीसारखं लुक यावं म्हणून मी असे ह्याच्यावरती लाईन्स करून घेते तिरप्या. थोडं ओलं असेल त्यावेळेसच करायचं, म्हणजे अगदी बरोबर ती दिसते त्याच्यावर जे पण आपण काय करणार आहोत ते. तर हे बघा व्यवस्थित दिसत आहे. आता या काचा आहेत
ह्या आपण लावून घेऊयात. तर ते पण आपण फेविकॉलनेच चिकटवून घेऊ. तर अगदी पटकन आणि लगेचच चिकटून जातात. आणि असे बॉक्स आपल्याकडे भरपूर असतात, तर त्याचा काहीतरी उपयोग करायचा म्हणून मी हा DIY तयार केला आहे. सो हे आपण एक एक करून लावून टाकूया. तर इथे हे सगळं लावून झालेलं आहे. आणि मी शेवटी यामध्ये लाईट पण लावून घेतलं होतं. तर हे बघा, आता आपण ह्याला जो आपण मोल्डेड क्ले लावला आहे त्यावर थोडंसं कलर करून घेऊयात. तसं कलर करण्याची पण गरज नाही आहे, असंही व्यवस्थित दिसत आहे, पण थोडंसं अजून व्यवस्थित दिसण्याकरता कलर करूया. इथे आपला हा DIY रेडी झाला आहे. व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा प्लीज. धन्यवाद.